नमस्कार, येस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। निवडणूक चंद्रभागेची आणि प्रतिष्ठा पणाला लागली आहे नेत्यांची। दोन दिवसापूर्वी पिराची कुर्ली गावातील काही नेत्यांनी अभिजित पाटील गटात प्रवेश केला आहे, मात्र याच गावातील असंख्य सभासद मात्र कल्याणराव काळे यांच्या पाठीशी राहत त्यांच्या घरी भेट दिली आहे। त्यामुळे अशा उड्या मारणाऱ्या नेत्यांची अवस्था ही डबे नसलेल्या रेल्वेच्या इंजिनसारखी झाल्याची प्रतिक्रिया आज याच गावातील सभासद देत आहेत। सहकार शिरोमणीचे विद्यमान संचालक बाळासाहेब कौलगे यांनी काळे यांची साथ सोडत अभिजित पाटील यांच्या गटात प्रवेश केला, मात्र या प्रवेशानंतर पिराची कुरुली येथील सभासदांच्या प्रतिक्रिया आता समोर येऊ लागल्यात। एखादा माणूस गेला म्हणून काय फरक पडणार नाही, आम्ही सगळे सभासद चेअरमन कल्याणराव काळे यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत हे सांगण्यासाठी काल रात्री पिराची कुरुली येथील असंख्य सभासद हे कल्याणराव काळे यांच्या पंढरपूर येथील निवासस्थानी आले होते। रात्री काळे यांच्या घरासमोर भेटायला आलेल्या सभासदांच्या गर्दीला सभेचे रूप आल्याचं चित्र दिसत होतं। त्यांनी काळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा शब्द दिला। यावेळी बोलताना काही सभासदांनी अशा प्रकारे प्रतिक्रिया दिल्या। तू माहित पण घेत नाही काय करायचं पाशिनला बोध बसायला तुम्ही का माझं तर चेअरमन साहेब ही माणसं कशासाठी आलेत माहित आहे। तुम्हाला एक धक्का बसलाय की बाबा तुम्ही इतकी दिवस सांभाळायला कोण नाव घेऊ नका म्हणून सांगितलं काय ती धक्क्यातून सावरून बाहेर काढण्यासाठी आम्ही तुम्हाला भेटायला आलो। याच्या मागे आमचा दुसरं काही उद्देश नाही आणि राहिले विषय इलेक्शनाचा तर तुम्ही आजच विजयी झालेला ज्या गावामध्ये मतदानाचं लीड आहे म्हणजे जास्त मतदान आहे त्या गावातली लोक इतकी येतात म्हटल्यानंतर छोट्या ह्याच्यातली किती येतील ती तर आरामशी आपण हॅन्डल करू शकतो, पण ज्या गावामध्ये मतदान ज्यादा आहे ती आपण हॅन्डल लवकर होत नाही, पण आम्ही बऱ्यापैकी केलेला आहे आणि अजूनही करण्याचा प्रयत्न करेल। साहेबांनी नाही आलं तरी चालेल काय नाही, आता तुम्ही प्रत्येक गावोगावी जाऊन सभा घेता, आम्ही तुमच्या घरी येऊन सभा घ्यायचा विचार करतो कारण चेअरमन साहेबाला ताप देण्याची काही कारण आहे का? दुसऱ्याला ताप चेअरमन साहेब दुसऱ्याला जाऊन त्यांचा त्रास सहन करतील, मग आपल्या गावात येऊन चेअरमन साहेबांनी सभा घ्यायची ना, आपण जाऊन टाळ्या वाजवाय नाही, आपण म्हणलं चेअरमन साहेब घरीच जाऊन आपण सभा घेऊ म्हणून जो समुदाय आणला इथपर्यंत आणि ह्यातला सगळी सभासद आहे, ह्यातला बिगर सभात कोण नाही काय गेटकेन फिटकेन तसलं कोण नाही, सगळी सभासद आहे ती आणि प्रत्येकाच्या घरी मतदान आहे अशी सभासद आहे ती। मग एवढं बोलून मी आपलं जायला थांबू का नको? काल एक दोन दिवसापूर्वी गावातली जी काही ज्येष्ठ मंडळी आहे त्यांनी विरोधकामध्ये प्रवेश केला होता आणि त्यांना एवढंच सांगणं माझं इच्छा आहे की एक नाना गेलं म्हणून असं काय गाव पाठीमाग गेलेलं नाही। आमच्या इथं रामनाना पावनाना परमुष्टाते असे भरपूर लोक आहेत आणि ते खंबीरपणे चेअरमन साहेबांच्या पाठीमाग ठामपणे उभं आहेत आणि अशी बातमी होती की पिराच्या कुर्ली गावामध्ये खिंडार पडलेलं आहे, खिंडार वगैरे काही पडलेलं नाही। ते आज तुम्ही बघितलेलं आहे की चेअरमन साहेबाला कुठलीही पूर्वकल्पना नसताना देखील सर्व सभासद इथं बाहेरचं कुठलाही विदाउट सभासदांना माणूस कुठला आला नाही, सर्व सभासद चेअरमन साहेबाच्या भेटीला आलेत। चेअरमन साहेब आमच्याकडे भेटल्याचं कारण नाही, कारण चेअरमन साहेबांनी आमच्याकडे गावाकडे यायचं नाही, कारण आम्ही त्या गावामध्ये खंबीर आहोत आणि त्या बालेकिल्ल्यामध्ये आमचा हा चेअरमन साहेबाचा बालेकिल्ला हा आघाडीच राहणार आहे बाळणगडातून। बालेकिल्ल्याला पहिला सुरुंग लागलाय अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी सभेमध्ये उपरीचं झालं होतं, बालेकिल्ला ढासलाय, विराशी कुरुंग झालंय, हे वातावरण होतं आणि आता काय परिस्थिती? काहीही सुरुंग वगैरे काही लावलेला नाही आणि लागलेला पण नाही। तुम्ही आज प्रत्यक्ष लोकांची गर्दी बघत आहात, सभासद बघत आहात, सुरुंग वगैरे काही लागलं नाही, हा पूर्ण सभासद वर्ग हा जिथे उपस्थित आहे आणि तो चेअरमन साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे।